अनंत टी दे रिफ्रेश हमी। देवगड जामसंडे येथे सध्या विदेशी पाहुण्यांचं आगमन झालंय। एशियन ओपनबिल स्टॉक असं या पक्ष्याचं नाव आहे। हा मध्यम आकाराचा पक्षी आहे जो मुख्यत्वे दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियातील दलदली, पांढऱ्या जागा आणि शेती क्षेत्रात आढळतो। सिकोनिडी या पक्षी कुटुंबातील हा पक्षी त्याच्या विशिष्ट चोचीमुळे ओळखला जातो, ज्यामध्ये एक ठळक फड असते, ज्यामुळे याला ओपन बिल असं नाव मिळालंय। या पक्ष्यांचं निवासस्थान म्हणजे हा पक्षी प्रामुख्याने उष्ण आणि उपोष्ण कटिबंधातील पांढऱ्या जागांमध्ये आढळतो, जसं की तांदळाची शेतं, दलदल आणि तलाव। दक्षिण आशियातील भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका आणि आग्नेय आशियातील थायलंड, म्यानमार आणि व्हिएतनाम येथे याचा व्यापक प्रसार आहे। हा बहुतेक क्षेत्रांमध्ये स्थलांतर न करणारा पक्षी आहे, परंतु भारताच्या उत्तरेकडील आणि आग्नेय आशियाच्या काही भागात अन्नाच्या उपलब्धतेनुसार काही स्थानिक चळवळी करतो। सध्या या पक्ष्याचं जामसंडे बाजारपेठ नजीक मखरवाडी जवळील कुंभारी मळ्यामध्ये या पाणपक्ष्यांचं वास्तव्य आहे। त्याला पाहण्याची संधी आणि दृश्य पक्षीप्रेमींना पर्वणी ठरली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।